आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळकर प्रतिष्ठान आणि सावंतवाडी नगर परिषदेच्या माजी वसुंधरा अभियान यांच्या संयुक्त विद्यमानं स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले स्मृती प्रित्यर्थ आपण व्यक्त होऊया या समितीकडून आयोजित तालुकास्तरीय रंगभरण आणि चित्रकला स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला। जनरल जगन्नाथराव भोसले शिवउद्यान इथं ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली। रंगभरण स्पर्धेत ध्वनिका सचिन मुळीक तर चित्रकला स्पर्धेत प्रार्थना प्रणय नाईक प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले। विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आला। इयत्ता पहिली ते दुसरी साठीच्या रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं। यामध्ये धन्विका सचिन मुळीक प्रथम, हर्षिता प्रवीण मुळीक द्वितीय, स्वराली पांगम तृतीय, हार्दिक अमोल भिरवंडेकर, दीक्षा पराग टिळवे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त केले। तर तिसरी आणि चौथीसाठी आयोजित चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रार्थना प्रणय नाईक, सार्थक स्नेहल मालवणकर द्वितीय, आराध्या अभिजित चव्हाण तृतीय, तर आरोही विनोद गावडे, अन्वी विनोद गावडे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त केला। स्पर्धेचं परीक्षण कला शिक्षक VB मालवणकर, चित्रकार अक्षय सावंत यांनी केलं। मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आलं। तसेच स्वर्गीय किशोर दत्ताजीराव भोसले स्मृती आरोग्य आणि सामाजिक सेवा पुरस्कार सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सावंतवाडी यांना प्रदान करण्यात आला। संस्थेचे सदस्य रवी जाधव, रूपा मुद्राळे, हेलन निब्रे, समीरा खलील, लक्ष्मण कदम यांचा सन्मान करण्यात आला। यावेळी सावंतवाडीचे प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी प्राचार्य VB नाईक, उद्यान सभापती मोहिनी वडगावकर, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, कोमसाप अध्यक्ष दीपक पटेकर, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, प्रतिष्ठानचे विश्वस्त अनिल भोसले, संचालिका मंगल भोसले, शोभा भोसले, मानसी भोसले, नमिता भोसले, सोमा सावंत उपस्थित होते। दरम्यान या स्पर्धेला माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या। त्यांच्या हस्ते स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना गौरविण्यात आलं। यावेळी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक संजू परब, शिवसेना तालुका प्रमुख दिनेश गावडे आदी उपस्थित होते। स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी गौरव भोसले, प्राजक्ता पाटील, सुलक्षणा चव्हाण तसेच आपण व्यक्त होऊया समितीचे सर्वेश राऊळ, अविनाश बांदेकर, समर्थ केळुसकर, गोविंद मळगावकर, अनिकेत मळगावकर, मंगेश मेस्त्री, हर्षा सावंत, ऋतुजा सावंत, नेहा दळवी, समृद्धी सावंत, केतकी सावंत, ऋषिकेश केळुसकर यांनी विशेष परिश्रम घेतले। स्पर्धेचं निवेदन संचालक विनायक गावस यांनी केलं, तर आभार आपण व्यक्त होऊया समितीचे प्रमुख नीरज भोसले यांनी मानले।